मुंबईमध्ये 11वी प्रवेश प्रक्रियेमध्ये गोंधळ झालाय। विद्यार्थ्यांचे महाविद्यालय ऐनवेळी बदललं गेलं। सुधारित यादीमुळे ऐनवेळी महाविद्यालय बदललं गेलंय। अनेक विद्यार्थ्यांचे प्रवेश त्यामुळे धोक्यात आले। मुंबईमध्ये 11वीच्या ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेमध्ये गोंधळ पाहायला मिळतोय। आज अचानक सुधारित यादी जाहीर झाल्यामुळे विद्यार्थी आणि पालकांमध्ये प्रचंड गोंधळाचं वातावरण आहे। पहिल्या यादीत एक महाविद्यालय मिळालं असताना सुधारित यादीमध्ये दुसरंच महाविद्यालय दाखवलं जात असल्यामुळे अनेक विद्यार्थ्यांचे प्रवेश आता धोक्यात आलेले आहेत। तर 11वीच्या प्रवेश प्रक्रियेचा खेळखंडोबा झालेला आहे, कारण मुंबईमध्ये 11वी प्रवेश प्रक्रियेमध्ये गोंधळ झालाय। विद्यार्थ्यांचं महाविद्यालय अचानक ऐनवेळी बदललं गेल्यामुळे जी सुधारित यादी ऐनवेळी जी जाहीर झाली त्यामध्ये वेगळंच महाविद्यालय असल्यामुळे पालकांसह विद्यार्थ्यांमध्ये संभ्रम पाहायला मिळतोय।